मी सुरनोळीचा पटकन वाटून येते हा. तर 2 दिवस पुरणार नाहीत. ते लाडू करायचे ते कधी करूया? करूया उद्या दुपारी. बाकी आता तयारी केलं ना? होय, भाजून भिजून ठेवलंय. हं. फक्त तूप गरम करून मिक्स करायचं आणि उद्या दुपारी करूया. मग उद्या दुपारी काय काम आहे, उद्या चला. दुपारी करूया. चला. मावशी किती दिवसांनी येणार? अगं बाई, काय करणार, कामामुळे वेळच नाही. आणि मे महिन्याची 15 दिवसाची सुट्टी, ती आली आता इकडे. गावाकडे बरं वाटतं मावशी? होय ग बाई, बरं वाटतं. आणि आता कालपासून पाऊस पडतो त्याच्याने जरा थंडावा पण आलाय. मुंबईत खूप गरमी आहे बापरे, ह्या वर्षी तर खूपच आहे. तुका कापू फणस आवडतात ना? उद्या आणूक सांगूया. होय बाई, फणस आहे सांग, आंबा काजू काय मिळतील ते आणायला सांग. कोकणचा मेवा खाणार पण आणि घेऊन पण जाणार मुंबईला जाताना थोडा थोडा. कोकणचं सगळं मेव घेऊन जावाच, पण उद्या आधी तुमच्यासाठी ना नाश्त्यासाठी एक विशेष पदार्थ बनतलो. कोणता ग बाई? सुरनोळीचं भिजत घातले, उद्या सुरनोळी करूया हा. सुरनोळी? मी ह्या पदार्थाचं नाव पहिल्यांदाच ऐकलंय. कर बाई, कसं ते बघूया आपण खाऊन उद्या. बरं, मी काय म्हणते, तुम्ही सगळे आता झोपायची तयारी करा. मी सुरनोळीचं पटकन वाटून येते हा. तू नको वाटू, मी वाटतंय. अगं असं करा, तुम्ही दोघेही जावा, आराम करा, मी वाटते. पूजा, तू फक्त मला सांग काय काय करायचं आणि कसं करायचं ते. तू सकाळी दिलंस ना, मी वाटतंय. तू आराम कर. अगं नको, दुपारी पूर्ण आरामच केलाय. झोपून झोपून आता कंटाळा आलाय. मी वाटते आणि तुम्ही दोघी जाऊन आराम करा. पूजा, चल मला दाखव काय काय वाटायचं ते. वाटून ठेवूया बाई. होय होय, चल. ए राजा, जा झोप जा, तू पण चल, लवकर झोप जा. उद्या सकाळी सुरनोळी खा हा. काय रे? हे भिजवलेले तांदूळ आहेत का? होय होय, धुवून ना भिजवून ठेवले. त्याच्यामध्ये हे पोहे आणि खोबरा घालूचा आणि वाटायचं. हो. आणि अजून दही आणि मेथी ती पण देते. ही मावशी ना मेथी आणि दही हे पण घालायचं त्याच्यात. हा, दही वाटल्याच्या नंतर घालायचं हो, ना? चालेल चालेल.
पूजा हो पोळ्याचा पिढीला होईला मी काढू काय? नको मी घेते आई काढून पोळी आहे. तुम्ही चटणी आणि रसाचा बक्षाल. चला करते मग. हा हा
यंदा गर्दी खूपच नाही मावशी. होय ग बाई, थोडा पाऊस पडायला पाहिजे होता, मग जरा थंड झालं असतं. ए पूजा नाश्ता करून घेऊया ना. आणि हे सुरनळी केली आहे. गोड कोण खाताला आणि तिखट कोण? मला गोड. तिखट चल मी घेऊन येते. बसा तुम्ही आई. मी तू हाय बसत. मग लिओ नाश्ता करूया आपण, ये. अगं ही तुझी सासू आहे ना, लहानपणी खूप आळशी होती, आताच ती कामं करते. हो, काम करायचं म्हटलं की पुस्तकाचं अभ्यासाचं पुस्तक घ्यायची आणि बसायची. खूप आजार आहे ना. ठीक आहे चल, चल. मस्त झाली ग गोड सुरनळी. आवडले? आणि रसाबरोबर तर आणखी छान लागते. हो, रस्साबरोबरच खातो. हम्म. मावशी तिखट चटणी पण मस्त झाली आहे. हा, तिखटाच्या सुरमई बरोबर खाऊन मजा येईल. अच्छा. तुमका चाय देऊ हो? नको, मी घेते नंतर. मुगली घे खा. मावशी अजून सांगा ना तुमच्या लहानपणीचे किस्से. अगं आमचे खूप आहेत किस्से लहानपणीचे, सांगायला गेलं तर 2 दिवस पुरणार नाही. आम्ही शाळेतून आलो, दप्तर टाकायचं की बाहेर पळायचं खेळायला. जास्त मस्ती विद्या. हा.